आणि बघा एक ट्रेन आली आहे आता समोर आपल्या. फुल गर्दी आहे. माझ्या साईडला गर्दी आहे, त्या साईडला इकडे गर्दी आहे. कंटाळा आला आहे फुल. स्टेशन एकदम फुल खाचाखाचं आहे पनवेलचं. आणि अजून किती वेळ लागेल का सांगू शकत नाही ट्रेन सुटायला. पहिल्यांदा आपण लोकलमध्ये बसतो आहे आणि बघू शकतो 12:30 वाजले तरी पण गर्दी किती आहे. साईल आपल्याला न्यायला आलं मागे बसले. ते आते ते काकी. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. याचं नाव आहे रॉयल रत्नागिरीकर. तर आज आम्ही चाललो आहे मुंबईला. आता वाजले किती, 12 वाजलेत. मी बंटी काका, गौरी काकी सगळे मुंबईला चाललो. तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. स्टेशनला गेलो की तुम्हाला दाखवतो. फायनली आपण स्टेशनवर आलो आहे आणि हे रत्नागिरीचं स्टेशन आमच्या तुम्हाला दाखवतो मी. काका वगैरे तिकीट काढायला गेला आहे. तिकीट काढली की मग आपण खाली प्लॅटफॉर्मवर जाऊ, तुम्हाला दाखवतो. आणि हा इथे नील. आपण कुठे चाललो आहे? हां, तर आम्ही मुंबईला आत्तेकडे चाललो आहे. आणि बघायचे पाय दुखायला लागले म्हणून वरतीच बसला आहे. तिकीट काढल्यावर आपण खाली प्लॅटफॉर्मवरती जाणार आहे, कारण ते आपलं आता तुम्ही बोर्ड बघू शकता. आपण तिकीट धारण क्षेत्रात प्रवेश करत आहात, तर आपल्याकडे तिकीट नसल्यामुळे आपण खाली जात नाही आहे. आता हे बघा तिकीट पण आलं आहे आणि आता आपण खाली चाललो आहे. आणि हे रत्नागिरीचं स्टेशन. तर आता आपण आलो आहे प्लॅटफॉर्मवरती. तुम्हाला दाखवतो आमच्या मागे सगळे प्लॅटफॉर्म. ते बघा इथून ट्रेन येईल आणि आपल्याला समोर जायचं आहे आणि गर्दी स्टेशनवर. आणि बघा एक ट्रेन आली आहे आता समोर आपल्या. मित्रांनो फायनली आपण आता ट्रेनमध्ये बसलो आहे. एक 2:45ची हापा सुपर एक्सप्रेस. आणि जनरल डब्यामध्ये आता बसलो आहे. फुल गर्दी आहे डब्यामध्ये, बघू शकतो तुम्ही त्याच्या मागे पण. आणि नील वगैरे बसला आहे खाली आणि मी आणि काका उभा आहे. तुम्हाला दाखवतो नंतर पुढे गेल्यावर. जागा कम्फर्टेबल झाली तुम्हाला दाखवतो. आणि आता नील वरती बसला आहे. तू कसं वाटतं आहे? हां, घाबरला आहे. इथे गौरी बसले, इथे काकी, त्या बंटी. तर मित्रांनो ट्रेनचा प्रवास आम्ही एन्जॉय करतो आहे. कोकण रेल्वेमुळे सगळं जवळ झालं आहे. म्हणजे तुम्ही सकाळी ट्रेनमध्ये बसतात तरी पण संध्याकाळमध्ये तुम्ही मुंबईला उतरता किंवा अजून तुम्हाला कुठल्या ठिकाणी जायचं असेल तर कोकण रेल्वेमुळे आपल्याला भरपूर काय काय सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. आणि जनरल डब्यामध्ये तर काय आम्हाला असते. हे बघा नीलला भूक लागले म्हणतो कसं खेळतो आहे ना. तर कसं वाटतं आहे? बघा नीलला पण मस्त वाटतं. तिथे मागे गौरी आहे, इथे बंटी आहे, काकी.
मित्रांनो 8 वाजता गाडी पनवेलला आली आहे आणि आता 9 वाजले तर तरी पण आपली गाडी अजून पनवेललाच आहे. काय प्रॉब्लेम आहे का माहीत नाही. बघू किती वाजता जाम ओपन होतो तो. त्याच्यानंतर मग पनवेलवरून डायरेक्ट वसईचं स्टेशन. बघू किती वाजता. एवढा कंटाळा आला आहे. ट्रॅफिक नाही सॉरी ट्रेनमध्ये फुल गर्दी आहे. माझ्या साईडला गर्दी आहे, या साईडला इकडे गर्दी आहे. कंटाळा आला आहे फुल. मित्रांनो अजून काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आहे. 9:30 झाले तर अजून आपली ट्रेन मागे बघू शकता पनवेललाच आहे आणि दाखवतो आहे पनवेलचं स्टेशन एकदम फुल खाचाखाचं आहे पनवेलचं. आणि अजून किती वेळ लागेल काय सांगू शकत नाही ट्रेन सुटायला. जाम वैताग आला. म्हणजे 9:30 म्हणजे खरं टायमिंग वसईला पोचण्याचं आहे ट्रेनचं, पण अजून ट्रेन इथे पनवेललाच आहे. बघू अजून किती वेळ लागतो तो. 8 वाजता आलेली पनवेलला ट्रेन आता 11 वाजले. त्याने आता 3 तासाने निघाले. समजा किती लेट आहे ट्रेन. लय वैताग आला आहे आज. आपण आलो आहे वसई स्टेशनला. आता ही बघा आपल्या मागे ट्रेन ही आले आणि इथून आपण लोकल पकडून आता विरारला जाणार आहे. मग दाखवतो नंतर लोकलला बसलो की. पहिल्यांदा आपण लोकलमध्ये बसलो आहे आणि बघू शकतो तिथे 12:30 वाजले तरी पण गर्दी किती आहे. साईल आपल्याला न्यायला आलं ते मागे बसले. आणि आता नाला सुपर एक स्टेशन आहे, त्याच्यानंतर एक विरार स्टेशन लागली ते आपल्याला उतरायचं आहे. जाम एवढा वैताग आला ना मुंबईचा बाई. म्हणजे सर्वसाधारण माणसाला मुंबई येणे ना जाम. म्हणजे तुम्ही जर प्रॅक्टिस वगैरे असेल लोकलमधून फिरायची तर तुम्ही आरामात करू शकता. नाहीतर मग पहिल्या वेळी असा माझ्यासारखं जर याल कधीतरी आपण काय रेग्युलर गाडी घेऊन फिरतो त्याच्यामुळे काय टेन्शन नसतं. आपण असं काहीतरी येतो आणि मग काहीतरी लागतात चांगले. तर एवढा वैताग आला कधी घरी जातो आणि कधी जेवून झोपतो असं झालं आहे. भेटू मग घरी गेल्यानंतर. आलो आहे. हा इकडे साहिल, इकडे बंटी आणि हा अनिल. इथे आते ते काकी. तर मित्रांनो आपण आलो रूमवरती. साहिल इथे मागे काका आहेत आणि आता आपण ब्लॉग एंड करतोय. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला हक्काचं चॅनल रॉयल रत्नागिरीकर. असेच आता मुंबईला आलो आहे म्हटल्यावर आपण 2-3 ब्लॉग आता इथले करणार आहे. तुमचा सपोर्ट आता बघू कसा मिळतो आहे तो. बाकी भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय.